डॉक्टर मनोज पिसाळ, प्युअर आयुर्वेद अँड पंचकर्म प्रॅक्टिशनर इन पुणे। आज आपण ताप, सर्दी, खोकला ही एक कॉमन समस्या झालेली आहे आणि त्याच्यावरती घरगुती उपचार याविषयी आज थोडक्यात बोलणार आहोत। आता ताप, सर्दी, खोकला सीझनल होत असतं। बऱ्याच जणांना खाण्यात इकडे तिकडे आल्यानंतर त्रास होत असतो, बाहेरच्या प्रदूषणामुळे होत असतो, किंवा आयुर्वेदामध्ये दोन प्रकारचे ताप सांगितलेले आहेत, एक निज आणि एक दुसरा आगंतू। निज म्हणजे तुमच्या शरीरात बदल झाल्यानंतर होणारा ताप, आणि आगंतू म्हणजे व्हायरल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन ह्यामुळे होणारा ताप असं आपण धरूया। त्याच्यामध्ये पण बरेच प्रकार सांगितलेले आहेत, अभिशाप आहे, अभिघात आहे, म्हणजे ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत। ह्या गोष्टीच्या मध्ये डीप मध्ये आपल्याला जायला नको। आपण फक्त वरच्यावर येणारा ताप आणि त्याविषयी थोडक्यात घरगुती उपचार याविषयी बोलूया। कुठलाही ताप येऊ द्या, सर्दी येऊ द्या, खोकला येऊ द्या, ज्याच्यात कफ पडतोय, ताप येतोय, तर पहिल्यात सर्वात अगोदर तुम्हाला लंघन करायला सांगितलेलं आहे। लंघन इन द सेन्स फक्त भाताची पेज किंवा मुगाचं वरण आणि गरम पाणी, जेवढं भूक लागते तेवढंच घ्यायला पाहिजे। पण लोक आजकालचे काय करतात, किंवा कोणी आजारी ताप, सर्दी, खोकला झाला की भूक नसताना भरपूर खायला घालतात आणि लगेच एखादी पॅरासिटामॉल दे, एखादी कॉम्बिफ्लॅम दे असं करतात। त्यामुळे ती संप्राप्ती जी आत आजाराची झालेली असते ती तशीच राहून वरच्यावर ताप गेल्यागत तुम्हाला जाणवत असतो। तो ताप मुळासकट जात नाहीये। मुळासकट ताप जाण्यासाठी तुम्हाला हे लंघनच करावं लागेल, आणि तापाचं हे सगळ्यात उत्तम औषध आहे। गरम पाणी प्या, भुकेप्रमाणे जेवण करा। भुकेप्रमाणे जेवण इन द सेन्स फक्त मुगाचं वरण, जास्तीत जास्त मुगाची खिचडी असं 2-3 दिवस केलं तर दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून तुमचा भूक ही कडकडीत लागायला लागते। मग तसं तसं आहार वाढवला की तुमचं ताप पण कमी येतोय आणि पोट पण व्यवस्थित होतंय आणि बाकीची संप्राप्ती पण ही निघून जाताना दिसते। त्याचबरोबर दुसरा उपाय आहे की ताप ज्यावेळी येतोय त्यावेळी आयुर्वेदाने अंघोळ करायला नाही सांगितलेले आहे। फक्त कोमट पाण्याने सगळं अंग पुसून घ्या आणि आराम करा। पण तसंही होताना दिसत नाही की लोक स्वच्छतेच्या अतिहट्टापायी 1 नाही 2 वेळा गरम पाण्याने अंघोळ करतात, त्यामुळे तो ताप वाढताना कुठंतरी दिसतोय। तिसरं म्हणजे ह्या दोन गोष्टी प्राधान्याने लक्षात ठेवा। तिसरं म्हणजे सुंठ आहे, सुंठ, थोडीशी गुळवेल आणि थोडंसं धण, ह्या तिघांचा एकत्र काढा करून जर तुम्ही घेतला तर त्याचा एक खूप सुंदर परिणाम मिळताना दिसत आहे। त्याचबरोबर सुंठ आणि थोडंसं मिरं, ज्याला ताप पण आहे आणि कफ पण झालेला आहे, असा कफ बाहेर येतात, थोडंसं सुंठ, मिरं आणि थोडीशी पिंपळी नावाची एक वनस्पती, लेंडी पिंपळी असते, ती थोडीशी घ्यायचं, तिघांचं चूर्ण करायचं, ते मधातनं घ्या। ते जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर सुंठ, दालचिनी याचं जरी चूर्ण तुम्ही मधातून घेतलं तर त्याचाही खूप चांगला उपयोग होताना दिसतोय। गुळवेल नावाचा जी वनस्पती आता आपण बोललो, तर त्या गुळवेलीचा तुम्ही काढा घेऊ शकता, गुळवेलीचं चूर्ण गरम पाण्यातनं घेऊ शकता। जर तुमच्या जवळ गुळवेलीचा वेल असेल तर सगळ्यात उत्तम, नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक स्टोअर मधनं गुळवेल, त्यालाच अमृता चूर्ण म्हणतात, ते घ्या आणि ओली गुळवेल मिळाली तर त्याचा काढा करून घ्या। त्याचबरोबर तुळस ही ताप आणि सर्दी खोकल्यासाठी अप्रतिम सांगितलेलं आहे। तुळसाची एक 7-8 पानं आणावी, ती चेचावी, त्याच्यात थोडंसं सुंठ आणि थोडंसं त्याच्यामध्ये मध, असं तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ जर घेतलं तर ताप, सर्दी, खोकला हे बऱ्यापैकी निघून जाताना दिसतात। ज्याला कफ येतोय, ज्याला कफाचा उत्कलेश जास्त आहे, त्यांनी सकाळी संध्याकाळी औषधी मधाबरोबर घ्यावी। पण मधाबरोबर कोणती औषधं घेतल्यानंतर तुम्ही त्याच्याबरोबर लगेच गरम कोणतीही गोष्ट खाऊ नका, गरम पाणी लगेच पिऊ नका, थोडा वेळ थांबा आणि त्याच्यानंतर तुम्ही गरम गोष्टी सेवन करा, तर ते तुम्हाला अत्यंत फायदेदायक होऊन जाईल। ह्या गोष्टी तुम्ही करायला लागा। ह्या गोष्टीनंतर तुमचा ताप 100 पर्यंत, 99 ते 100 पर्यंत येत असेल, 100च्या पुढे जात नसेल तर चिंता करायची काही गरज नाहीये, तो 2 ते 3 दिवसात जाईल। पण 100च्या पुढे 101, 102, 103 असा जायला लागला तर तुमचे जे जवळचे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत त्यांचा सल्ला घ्या आणि त्यांच्या सल्ल्याने तुम्ही आयुर्वेदिक औषधे चालू करा, त्यांनी खूप सुंदर परिणाम मिळताना दिसतील। धन्यवाद।